विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. तुम्ही थिअरॉटिकल किती नॉलेज घेता, थेअरी किती शिकता, ह्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज किती आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण आहे, मग त्याचाही फायदा होतो मुलींना बऱ्यापैकी. प्रॅक्टिकल नॉलेज घेतलं तर तुम्हाला तुमच्यासाठी डिप्लोमा खूप इझी कोर्स आहे. नुसत्या गाडीच्या आवाजावरून त्याला कळतं की त्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम असेल. मग हे त्याला का कळतं, तर त्याने ते नॉलेज घेतलेलं आहे. खूप प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केले जातात आणि खूप मुलं प्लेस होतात. तरी स्वतः कॉन्ट्रॅक्ट्स घेऊ शकतो त्या सर्टिफिकेटवरती किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकतो. खूप मोठ्या संध्या त्यांना डिप्लोमा नंतर उपलब्ध असतात. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? या कोकण 7 लाईव्हच्या विशेष चर्चासत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. करिअरच्या योग्य दिशेसाठी आज आपण भेटणार आहोत मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट म्हणजेच MITM मालवण कॉलेजच्या असिस्टंट प्रोफेसर श्वेता सुतार यांना. इंजिनिअरिंग क्षेत्रातील सिव्हिल, मेकॅनिकल या शाखांमध्ये डिप्लोमाचं शिक्षण, करिअरच्या संधी, रोजगाराच्या संधी आणि विद्यार्थ्यांनी कोणती शाखा निवडावी याबाबत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विशेष मुलाखतीला. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. जसं आपण सकाळपासून विविध मुद्द्यांवर चर्चा केली, त्याच पद्धतीचं आजचा मुद्दा तो म्हणजे डिप्लोमाचा. आता MITM मध्ये 2 शाखांमध्ये ॲडमिशन्स आहेत, एक म्हणजे सिव्हिल आणि मेकॅनिकल. पण इथं डिप्लोमासाठी जर विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर तो विद्यार्थी कधी पात्र असतो इथं शिक्षण घेण्यासाठी? त्याचबरोबर डिप्लोमाबाबतचे काही गैरसमज असतात किंवा गोंधळ असतो, त्याबद्दल सुद्धा आम्हाला समजून घ्यायचं आहे. ओके. तर बेसिकली कसं आहे, आता डिप्लोमा हा कोर्स जसं तुम्ही विचारलात की त्याची पात्रता काय असते, तर त्यासाठी 2 क्रायटेरिया आहेत. एक म्हणजे 10वी झालेला विद्यार्थी त्याला प्रवेश घेऊ शकतो डिप्लोमासाठी, मग ती कोणतीही ब्रांच असेल. जसं की आता MITM मध्ये आमच्या इथे सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल डिप्लोमा आहे आणि मेकॅनिकलचा डिप्लोमा आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही 10वी पास झाला तर तुम्ही त्याला ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही 12वी करूनही तुम्ही डिप्लोमा करू शकता. जर तुम्ही 12वी कॉमर्स केली किंवा आर्ट्स केलं असेल आणि तुम्हाला डिप्लोमा करायचा असेल तर तुम्हाला फर्स्ट इयर डिप्लोमाला ॲडमिशन घ्यावं लागतं. परंतु जर तुम्ही 12वी सायन्समधून केली असेल आणि तुमच्याकडे जर मॅथ्स कंपल्सरी असेल किंवा मॅथ्स सब्जेक्ट घेऊन जर तुम्ही 12वी सायन्स केलं असेल तर तुम्हाला डिरेक्ट सेकंड इयर डिप्लोमासाठी ॲडमिशन मिळतं. म्हणजे तो तुमचा 2 वर्षाचा डिप्लोमा होतो 12वी सायन्स असेल तर. आणि अदर ब्रांचमधून जर 12वी केली तर तुमचा 3 वर्ष. अदर ब्रांच म्हणजे कुठले ब्रांच असतात आणि त्याची नेमकी काय पात्रता असते? अदर ब्रांच म्हणजे तुम्ही आता 11वी 12वी करणार तर एकतर कॉमर्समधून करणार किंवा सायन्स किंवा आर्ट्समधून करणार. मग जर सायन्समधून तुम्ही केलात आणि जर मॅथ्स असेल तर तुम्हाला 2ऱ्या वर्षाला प्रवेश मिळतो. ते जर तुम्ही आर्ट्स आणि कॉमर्समधून जर केलात तर तुम्हाला पहिल्या वर्षाला डिप्लोमाला ॲडमिशन मिळतं. म्हणजे जसं की 10वी नंतर तुम्हाला पहिल्या वर्षाला ॲडमिशन मिळतं तसंच तुम्हाला मिळतं पहिल्या वर्षाला. म्हणजे तो 3 वर्ष तुम्हाला डिप्लोमा कोर्स करावा लागतो. बरं, आता MITM मध्ये सिव्हिल आणि मेकॅनिकल या 2 शाखा आहेत आणि तिथं तुमचे कोर्स सुरू असतात. तर सुरुवातीला मला हे जाणून घ्यायचं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग विषयी. तर सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा म्हणजे नेमकं काय असतं? हा अभ्यासक्रम नेमका कसा असतो? आता कसं आहे, आपण बघतो की कोणतंही आपण घर बांधायचं असेल तर पहिला आपल्याला प्लॅन रेडी लागतो. विदाऊट प्लॅन आपण काहीच करू शकत नाही. मग तो हा प्लॅन कोण बनवतं? तर त्याचं जे नॉलेज घेतलेले आहेत विद्यार्थी तेच बनवू शकतात. मग त्याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं आहे की तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग करणं किंवा त्याच्याविषयी माहिती घेणं हे महत्त्वाचं असतं. मग हे सगळं आहे तुम्हाला ते, म्हणजे जसं ऑटोकॅड आहे किंवा सर्वेइंग कसं करायचं हे सगळं तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये शिकवलं जातं. आणि आता कसं आहे की मुलांचे अनेक गैरसमज आहेत डिप्लोमाबद्दल की हा अभ्यासक्रम कठीण असतो का? कारण इंजिनिअरिंग म्हटल्यावर मुलांना थोडी भीती असते, थोडं दडपण असतं मुलांच्या मनामध्ये की काय असेल, कठीण असेल का? तर आता जो डिप्लोमा हा कोर्स आहे तो MSPT मार्फत घेतला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये कसं असतं की मुलांच्या आउटकम्सवर खूप भर दिला जातो. आता स्कीम लागू केली आहे त्यांनी. त्याच्यानुसार कसं होतं की मुलांमध्ये तुम्ही थिअरॉटिकल किती नॉलेज घेता, थेअरी किती शिकता, ह्यापेक्षा तुमच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज किती आहे. आता एखाद्या घराचा जर प्लॅन बनवायचा झाला तर तो तुम्ही कसा बनवाल, त्याच्यासाठी काय प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला लागणार आहे. किंवा आता आता माती परीक्षण तुम्हाला करायचं किंवा कॉन्क्रीट बनवायचं आहे, मग त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज किती असलं पाहिजे ह्याच्यावर खूप भर दिलं जातं ह्या स्कीमनुसार.
त्याच्यामुळे मुलांमध्ये असलेले गैरसमज दूर होणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही फक्त थिअरी पाठांतर न करता की बाबा मला एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळवायचे आहेत ह्याच्यावर जर तुम्ही भर दिलात तर तुमच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज खूप कमी येणार आहे. पण तेच जर तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज घेतलं तर तुम्हाला तुमच्यासाठी डिप्लोमा खूप इझी कोर्स आहे. आणि कसं होतं की काही मुलं अशी असतात, आता आपण म्हणजे खेड्यात राहतो, त्यामुळे आपल्याकडे सोर्सेस फार कमी आहेत नॉलेजचे. म्हणजे आता तरी मोबाईलवरनं मुलांना समजते, परंतु मुलांना हे माहितीच नसतं की 10वी झाल्यानंतर मी बाबा डिप्लोमा करून इंजिनियर होऊ शकतो, हे मुलांना अजूनपर्यंत माहितीच नसतं. मग मुलं काय करतात की 12वी सायन्स करतात आणि मग काही मुलं अशी आहेत की जी 12वी कॉमर्स करतात आणि मग आमच्याकडे येतात की आम्हाला इंजिनियर व्हायचं आहे. तेव्हा म्हणजे आमची पायरी चुकली. मग अशीही मुलं आमच्याकडे येतात. मग तुम्ही ते न करता जर डिप्लोमाला डिरेक्टली 10वी नंतर ॲडमिशन घेतलात तर तुम्ही इंजिनियर म्हणून बाहेर पडता. त्याचबरोबर कसं आहे की आता आपण बघतो इकॉनॉमिकल कंडिशन, या खेडे भागातली शेतकऱ्यांची मुलं असतात. मग ती 12वी शिकणार, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन करणार कुठेतरी, मग शहरांमध्ये नोकऱ्याच्या संध्या बघणार. मग त्यापेक्षा जर त्यांनी डिप्लोमा केला तर 3 वर्षामध्ये त्यांना सर्टिफिकेट मिळतं. मग त्या सर्टिफिकेटवरती एकतर ते जॉब करू शकतात, किंवा जर एखाद्याची परिस्थिती चांगली आहे किंवा ज्याची इच्छाशक्ती आहे की बाबा मला पुढे जाऊन डिग्री करायची आहे तर तो डिग्री करू शकतो मुलगा. मग तुम्ही परंतु जर एखादा इकॉनॉमिकल कंडिशन एखाद्याची खराब आहे किंवा वडील शेतकरी आहेत किंवा आई वडील दोघेही कष्ट करतायत, मोलमजुरी करतायत, असं जर मुलगा असेल आणि त्याने डिप्लोमा केला तर तो एकतर गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय करू शकतो. आणि आता आपल्याला माहिती आहे की मुलींसाठी मोफत शिक्षण आहे. मग त्याचाही फायदा होतो मुलींना बऱ्यापैकी, कारण गव्हर्नमेंटच्या एवढ्या वेकेन्सीज असतात या सिव्हिल आणि मेकॅनिकलमध्ये, परंतु आपल्याकडच्या मुली अप्लायच करत नाहीत. कारण तर ह्या आपण आता बघितलं की एक मोठा गैरसमज आहे सिव्हिल आणि मेकॅनिकलबद्दल की ह्या क्षेत्रामध्ये फक्त मुलगेच जातात. म्हणजे आपण बघितलं जर पुरुषांचं वर्चस्व आहे. असं आपण बघतो की आता आपण जरी बघितलं आजूबाजूला तर कम्प्युटर सारख्या क्षेत्रांमध्ये मुली आहेत, बऱ्यापैकी आहेत, समतोल राखलेलं आहे. परंतु जर मेकॅनिकल आणि सिव्हिल आपण बघितलं तर मुलींची संख्या ही फार कमी आहे तुलनेमध्ये. मग काय होतं की गव्हर्नमेंटच्या जेव्हा ॲडव्हर्टाईज निघते किंवा ज्या वेकेन्सीज निघतात तेव्हा त्या रिक्त राहतात त्या जागा. कारण याबद्दल आपण आणखीन थोडंसं सविस्तर बोलूया. फक्त अगोदर थोडंसं बेसिक पासून आपण बोलायला घेऊ. आता तुम्ही जसं सांगितलं की सिव्हिल म्हणजे काय असतं, पण तसंच मेकॅनिकल म्हणजे काय असतं, म्हणजे त्याबद्दलची सुद्धा फार माहिती नसते आपल्याकडच्या मुलांना. तर हे मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणजे काय आणि त्याचं डिझाईन नेमकं कसं केलेलं असतं, किती वर्षांचा हा साधारण कोर्स असतो? मेकॅनिकल इंजिनिअरिंग पण सेम आहे. डिप्लोमा 3 वर्षाचा, जसं आता मगाशी सांगितलं सिव्हिलबद्दल तसंच आहे. त्यालाही के स्कीम लागू आहे. आणि आता आपल्याकडच्या मुलांना बघतो की गाड्यांचं आवड असते, बऱ्यापैकी मुलग्यांना आवड असते. मग त्याचं एक सर्टिफाय आपल्याकडे कोर्स असावा. सपोज आता एखाद्याला वाटलं की मला गॅरेज घालायचं आहे, मग त्याचं काही सर्टिफिकेट असावं आपल्याकडे. मग आता मेकॅनिकलमध्ये काय शिकवलं जातं, आता MITMला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेजवरती जास्त भर दिला जातो. म्हणजे त्या लॅब्स डेव्हलप केलेल्या आहेत. मग त्यामध्ये ॲक्च्युअल मॉडेल तुम्हाला दाखवलेले आहेत की हे गाडीचे पार्ट असे असतात, किंवा एखाद्या पार्टमध्ये आता आपण बघितलं एखाद्याचं मेकॅनिकल असेल तर नुसत्या गाडीच्या आवाजावरून त्याला कळतं की त्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम असेल. मग हे त्याला का कळतं, तर त्याने ते नॉलेज घेतलेलं आहे, कुठच्या तरी संस्थेतून असेल किंवा प्रॅक्टिकल नॉलेज त्याने घेतलेलं आहे. मग ह्या सगळ्याचा विकास हा मेकॅनिकलमध्ये केला जातो की ॲक्च्युअल पार्ट कसे असतात, कोणत्या पार्टमध्ये प्रॉब्लेम असला तर काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात, किंवा CAD/CAM सारखे कोर्सेस आहेत, मग त्याच्याबद्दल माहिती दिली जाते. किंवा आता रेल्वेच्या वगैरे भरत्या निघतात, मग त्यासाठी त्यांना एज्युकेशन लागतं, क्रायटेरिया असतो की मेकॅनिकल इंजिनियर पाहिजे. मग हे सगळं आहे ते आमच्या कॉलेजमध्ये शिकवलं जातं, त्याला प्रॅक्टिकली ट्रेन केलं जातं. बरोबर. आता हे सगळं व्यावसायिक शिक्षण आहे असं आपण म्हणतो, पण तुम्ही आता उल्लेख केलात तो म्हणजे ग्रामीण भागाचा. आता आपला ग्रामीणही भाग आहे आणि शहरीही भाग आहे, याची तुलना कायमच होत आलेली आहे. म्हणजे शहरी भागामध्ये तेवढी जनजागृती असते, म्हणजे अगदी सिंधुदुर्गातल्या मुलांमध्ये, त्यांच्या पालकांमध्ये, पण ग्रामीण भागांमध्ये अगदी उलट परिस्थिती आपल्याला दिसते. पण आता तुम्ही म्हटलात की शेतकऱ्यांची मुलं असतात, पैशांची अडचण असते, मग ते शिक्षण घेण्यासाठी तो ताण असतो, पालकांवर असतो म्हणा किंवा मुलांवरही असतो. म्हणजे आपण जर इथे शिक्षण घ्यायला गेलो तर आपल्याला त्याची फी भरायला जमेल का, असं सगळं डोक्यात असतं.
पण तरी सुद्धा एक व्यवस्थित जर आपण करिअर निवडलं तर आपण त्या सगळ्या गोष्टी भरून काढू शकतो. बरोबर. आपली आर्थिक परिस्थिती त्या माध्यमातून किंवा जॉब करून आपण सुधारू शकतो. त्यामुळे एक व्यवस्थित मार्गानं तिथपर्यंतचं करिअर निवडणं हे फार गरजेचं असतं. तुम्हाला काय असं जाणवतं का जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून या सगळ्या मुलांना बघत असता, 10वी झाली आहे, 12वी झाली आहे आणि ते ॲडमिशन घ्यायला येतात, काय चुका करताना तुम्हाला दिसतात, अगदी मुलंसुद्धा आणि पालकसुद्धा? आता चुका असं बघाल तर खरं तर 10वी म्हणजेच आपली पहिली पायरी असते. जर तिथूनच आपण चुकलो तर पुढे आपण बघतोय की आता बेरोजगार आपण म्हणतोय, म्हणजे एवढ्या संध्या उपलब्ध असून देखील बेरोजगार आपल्याला दिसत आहेत. त्याचं कारणच हे असतं की योग्य मार्गदर्शन मुलांना मिळत नाही. आता बेसिकली आपण बघतो की एक मुलगी असेल किंवा एक मुलगा असेल, त्याने आता ठरवलं की बाबा मला 11वी सायन्स करायचं आहे. मग त्याच्यासोबतचे जे 4 मुलगे असतात ते काय ठरवतात की मी माझ्या मित्रांसोबत जाईन. तर ही पहिली चूक आपल्या इथली म्हणजे मुलं करतात सर्वसाधारण, की माझ्यासोबतचं किंवा माझा मित्र काय ठरवतोय तर तेच मी करेन. ते असा विचार करत नाहीत की बाबा मला ह्याच्यातून काय संधी आहे, मला आवड कशाची आहे, ह्याचा विचार आधी मुलं करत नाहीत. आणि पालकांचं एक असं होतं की मुलांच्या इच्छेविरुद्धही पालक जाऊ शकत नाहीत आणि त्याचाच अभाव आपल्याकडे होतो की बाबा मुलांची नेमकी आवड कशात आहे, मुलांचा कल कशात आहे, हे आपल्याला त्या म्हणजे 10वीची जी मुलं आहेत त्यांना ते नॉलेज नसतं की बाबा आता सपोज मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं तर मी पुढे जाऊन काय करू शकतो, किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग केलं तर मी पुढे काय करू शकतो, हे मुलांना नॉलेजच नसतं. म्हणजे तेवढी जनजागृती नसते मुलांमध्ये. त्याच्यामुळे ती पहिली चूक मुलं करतात. आणि नंतर बघाल तर आता आपण घेतलं की बाबा मुलं काय करतात की मला एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत, जर माझ्या सर्टिफिकेटवर चांगले मार्क्स असतील तर माझं करिअर चांगलं होईल, हा एक गैरसमज मुलांमध्ये आहे. तर आता जर पर्टिक्युलर सिव्हिलमध्ये जर तुम्ही बघाल तर एखाद्या मुलाने ठरवलं की बाबा मला थेअरी तेवढी चांगली येत नाही, मी अगदी काठावर पास होतोय किंवा जेमतेम मला मार्क्स मिळत आहेत, परंतु मी प्रॅक्टिकल नॉलेज चांगलं घेणार आहे, असं जर एखाद्या मुलाने दृढ निश्चय केला तर तो स्वतःचं काहीतरी स्वतः कॉन्ट्रॅक्ट्स घेऊ शकतो त्या सर्टिफिकेटवरती, किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकतो. मग अशाही संध्या मुलांना उपलब्ध असतात. तर ते मुलं जाणून घेण्यासाठी मुलंही थोडी कमी पडतात आणि तेवढी जनजागृतीही थोडी कमी पडते. म्हणजे थोडा हा सिस्टीमचाच भाग आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. आता तुम्ही आणखीन एक उल्लेख केला होता, म्हणजे ज्यांची परिस्थिती नसते, बेताची असते किंवा शिक्षण घेण्यासाठी फार ओढाताण करावी लागते, म्हणजे मॅनेज होत नाही त्यांना, पण त्यांच्यासाठी काही योजना सुद्धा असतात. मुलींसाठी विशेषतः योजना असतात, पण त्याचा कुठेतरी अभावच असतो. म्हणजे आहे सगळं समोर वाढलेलं, पण आपल्याला खाताच येत नाहीये, जेवताच येत नाही, अशी परिस्थिती आपल्याकडे आहे. तर त्या नेमक्या योजना कोणत्या आणि त्यांचा फायदा या मुलांना कसा होऊ शकतो? आता कसं आहे की भारत सरकारने आता मुलींसाठी शिक्षण मोफतच केलंय. म्हणजे जेव्हा आम्ही शिकलो तेव्हा आम्ही अगदी म्हणजे 80,000 फी देऊन आम्ही इंजिनिअरिंग केलं. परंतु आता जर बघाल तर मुलींना अगदी ट्युशन फी आहे ती पूर्णच माफ केलेली आहे. जर सपोज तुमची 60,000 रुपये फी असेल तर ती सगळं गव्हर्नमेंट भरतं. मग एवढ्या सुविधा असून देखील मुली कुठेतरी कमी पडतायत, म्हणजे तिथपर्यंत पोहोचत नाही. म्हणजे आता आम्ही अनेक म्हणजे ऍडमिशन संदर्भात अनेक मुलींना भेटतो. म्हणजे त्या मुली म्हणतात की ठीक आहे, आता घरचेही म्हणतात की 12वी झाली आता बस, कारण त्यांना माहिती नाही की मुलींसाठी शिक्षण मोफत आहे, की बाबा आता अजून माझ्या 2 मुली शिकायच्या आहेत मग, आणि हिला मी नाही आता शिकवू शकत. आम्ही अशाही मुलींना भेटलोय की अगदी 12वी सायन्सला चांगले मार्क्स आहेत, परंतु घरची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना शिकता येत नाहीये. मग अशा जर आमच्या निदर्शनास आल्या तर आम्ही त्यांना मार्गदर्शन करतोच, परंतु काही योगायोगाने चुकून जातात, काही निसटतात, आमच्यामधून निसटतात, नजरेतून निसटतात. पण जर अशा मुली असतील तर आम्ही नक्की त्यांना सांगतो की बाबा आता आम्ही हल्लीच एका मुलीला भेटलो, ती अपंग आहे, पायाने अपंग होती, तिला 12वी सायन्सला अगदी उत्तम मार्क्स होते, परंतु घरचे वडील तिचे गवंडी काम करतात. मग घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे तिचे वडील म्हणाले की नाही आता मी ह्याच्यापुढे तिला शिकवू शकत नाही. मग आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना समजावलं की मुलींसाठी या स्कीम्स आहेत, तुम्ही काही करू दे पण तिला शिकू दे, ती जर शिकली तर उद्या तुमची परिस्थिती बदलू शकेल. तर अशा अनेक संधी आहेत. मुलांसाठी जर तुमचं उत्पन्न जर कमी असेल आणि एखादा होतकरू मुलगा असेल तर तो शिकू शकतो नक्कीच, तर स्कॉलरशिप घेऊन तो शिकू शकतो. बरोबर.
आता पुन्हा एकदा कोर्स आणि त्याबद्दलच्या माहितीकडे आपण येऊया. आता सिव्हिल केलंय, त्यानंतर आपण मेकॅनिकल केलंय आणि मी जॉबची अपॉर्च्युनिटी शोधतोय. मग हे जेव्हा आपण कोर्स घेतो किंवा डिप्लोमा करतो त्यानंतर कुठल्या जॉबच्या संधी उपलब्ध होतात किंवा कुठली दारं खुली होतात? बरोबर. आता जर सिव्हिल तुम्ही म्हणाल, सिव्हिल डिप्लोमा जर तुम्ही केलात तर तुम्ही 3 वर्षाचं सिव्हिल झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं, किंवा जरी मेकॅनिकल केला तरी तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. मग सिव्हिलचा मुलगा स्वतःचं एक स्वतः कॉन्ट्रॅक्ट्स घेऊ शकतो. आता आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्त्याच्या असतील किंवा इमारती असतील, राहण्यासाठी घर पाहिजे, मी हा कोण पूर्ण करतं? तर सिव्हिल केलेलाच मुलगा एखादा करू शकतो. मग जो तुम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता, किंवा गव्हर्नमेंटच्या एवढ्या भरत्या निघतात की आपल्याला माहितीच नसतं. मग जर एखाद्या सिव्हिलच्या मुलाने म्हटलं की बाबा मला गव्हर्नमेंटसाठी ट्राय करायचंय, मग तो डिप्लोमा नंतर तो ट्राय करू शकतो, किंवा डिप्लोमाच्या लास्ट इयरला असताना तो अप्लाय करू शकतो त्याच्यासाठी. किंवा जर आपण म्हणाल की एखादा मुलगा आहे, त्याला म्हणा की मला अजून उच्च शिक्षण घ्यायचंय किंवा मला डिग्री करायची आहे, तर तो सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्रीला ॲडमिशन घेऊ शकतो. आणि डिप्लोमा केलेल्या मुलांना एक फायदा होतो की आता जर आपण बघाल की 11वी 12वी सायन्स केलेलं असो की कुठच्याही फील्डमधली मुलं असू दे, त्यांना थेरोटिकल नॉलेज असतंच, त्याबद्दल शंका नाही आहे, परंतु त्याला प्रॅक्टिकल नॉलेज त्यांच्याकडे तुलनेत डिप्लोमाच्या मुलांच्या तुलनेत थोडं कमी असतं. मग जर अशा डिप्लोमा केलेल्या मुलांनी जर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं सेकंड इयरला, तर ॲज कम्पेअर टू 12th स्टुडंट त्यांच्याकडे नॉलेज चांगलं असतं, त्यांच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज असतं, त्याच्यामध्ये स्कोरही चांगला करतात. पुढे जेव्हा प्लेसमेंटचा विषय येतो तेव्हा त्यांना चांगली संधी असते, लवकर प्लेस होतात ती मुलं, ही फार मोठी संधी असते. आणि हे झालं सिव्हिलचं, ते सर्वेइंग त्यांना सब्जेक्टच असतो त्यांना सर्वेइंगचा. त्याच्यामध्ये त्यांना माती परीक्षण शिकवलं जातं, त्याच्यानंतर इमारतीचं सगळं शिकवलं जातं, त्याच्यानंतर अजून बऱ्याच ज्या संध्या उपलब्ध आहेत त्याची सगळी त्यांना नॉलेज दिलं जातं. आणि जर मेकॅनिकलचं तुम्ही बघाल तर जसं मी मगाशी म्हणाले की रेल्वेच्या ज्या भरत्या निघतात त्याच्यासाठी पर्टिक्युलर कोठा असतो त्यांचा की मेकॅनिकल इंजिनियर त्यांची गरज असते त्यांना. त्याच्यानंतर स्वतःचं गॅरेज घालू शकतात मुलं. अशा खूप मोठ्या संध्या त्यांना डिप्लोमा नंतर उपलब्ध असतात. म्हणजे जर आपण बघितलं की 12वी केलेल्या मुलाकडे तशा नोकरीच्या संध्या फार कमी असतात. म्हणजे 12वी केलेला मुलगा जर नोकरीच्या शोधात जर असेल तर त्याला मिनिमम पगाराची नोकरी मिळणार, म्हणजे मोजक्या पगाराची नोकरी मिळणार. परंतु तो जर डिप्लोमा झालेला मुलगा असेल तर त्याच्या तुलनेत त्याला अगदी चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. आणि तो डिग्री करता करता नोकरीही करू शकतो, त्याचं उच्च शिक्षणही घेऊ शकतो. त्याच्यामुळे डिप्लोमा ही खूप मोठी संधी आहे मुलांसाठी. आता तुम्ही म्हटलात की जसं त्यांच्याकडे सरकारी नोकरीची सुद्धा संधी या माध्यमातून उपलब्ध होते, म्हणजे खाजगी तर आहेच आहे, क्षेत्र फार मोठं आहे, जेवढं तुम्ही कराल तेवढं तुम्ही कमी पडता, पण सरकारी सुद्धा या मुलांना जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळतात. तर त्या कोणत्या असतात, त्याबद्दल काही माहिती देऊ शकता का? आता सरकारी म्हणाल तर सिव्हिलसाठी स्पेशली PWD मध्ये ज्या जागा निघतात त्याच्यासाठी त्यांना सिव्हिल इंजिनियरची गरज असते. त्याच्यानंतर सर्वेइंग ऑफिसर असतात, त्याच्यासाठी सिव्हिल इंजिनियर अप्लाय करू शकतात. त्यानंतर मेकॅनिकल जर तुम्ही म्हणाल तर रेल्वे, जसं मी आता म्हणाले की रेल्वेच्या ज्या सगळ्या भरत्या निघतात त्याच्यासाठी मेकॅनिकल इंजिनियर अप्लाय करू शकतात. पण आपल्याकडे ही परिस्थिती का दिसत नाहीये? म्हणजे नेमकं आपण कुठे चुकतोय या मुलांना हे सगळं मार्गदर्शन देण्यासाठी? कारण हा शो याच्यासाठी सुरू केलाय की कुठेतरी परिस्थिती बदलावी. तर तुमची याबाबतची काय मतं आहेत? मला असं वाटतं की आता मुलांच्या मनामध्ये एकच आहे की मी डिप्लोमा करेन, डिग्री करेन, मला फक्त बाहेर शहरामध्ये जाऊन जॉब करायचं आहे. हे मुलांनी एक ध्येयच ठरवलेलं असतं. मग ते गोव्याला असेल, मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये, तर मुलांना त्या शहरांमधचं आकर्षण खूप असतं. म्हणजे त्या वयामध्ये त्यांना ते खूप आकर्षण असतं की मी शहरामध्ये जाईन, एखादी भलेही पगार कमी मला असेल पण मला मी शहरामध्ये जाईन, असं ते मुलांमध्ये ते एक शहराचं एक आकर्षण असतं. त्याच्यामुळे तरी आता बऱ्यापैकी आपल्या म्हणजे कोकणामध्ये पण बऱ्यापैकी लोकांनी करिअर मार्गदर्शन केंद्र चालू केली आहेत, किंवा गव्हर्नमेंटचे जे काही जॉब्स ऑपॉर्च्युनिटी आहेत तर त्याच्याबद्दल मार्गदर्शन चालू केले. अगदी चांगल्या प्रकारे काम करतात अनेक लोक. त्याच्यामुळे आता थोडाफार प्रचार झालाय. परंतु तरीही जर बघितलं आपण तर कोकणातल्या मुलांना तेवढा ओढ नाही आहे अजूनही गव्हर्नमेंट जॉब्सचा. त्यांना फक्त तो मोहजालामध्ये फसले आहेत मुलं की मी मुंबईला जाईन, 10,000ची नोकरी करेन, 20,000ची नोकरी करेन, ह्याच्यातच अजूनही आपली मुलं फसली आहेत. बरोबर, म्हणजे थोडक्यात मानसिकता बदलणं गरजेचं आहे. पण या बरोबरीनं आता या सगळ्या गोष्टी तर दिल्याच जातात, शिक्षण तर दिलं जातं आणि इंजिनिअरिंगचं क्षेत्र
कोकणात आपल्या सुरू झालंय ही फार जमेची ओके, बाजू हो. आहे. म्हणजे जो मुंबईत किंवा पुण्यात जाऊन जो शिक्षणाचा खर्च होता तो आता बऱ्यापैकी कमी झालाय किंवा तो वाचू शकतो विद्यार्थ्यांचा. पण हे करत असताना आता MITM मध्ये आता शिक्षण तर दिलंच जातं, पण त्याचबरोबर जॉबच्या सुद्धा अपॉर्च्युनिटीज विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. तर डिप्लोमा नंतर ज्या काही संधी असतात विद्यार्थ्यांना त्या नेमक्या कुठल्या असतात आणि त्यासाठी MITM मध्ये कसं काय काम केलं जातं? आता MITM मध्ये जर पर्टिक्युलर म्हणाले, जसं मी मगाशी म्हणाले की मुलांना थिअरी नॉलेज देण्यापेक्षा, म्हणजे थेरॉटिकल तर दिलंच जातं, त्याच्यापेक्षा प्रॅक्टिकल नॉलेजवर जास्त भर दिला जातो. म्हणजे ॲक्च्युअल तुम्हाला कसं काम करायचं आहे, मग सर्वेइंग कसं करायचं आहे, मग ते कॉन्क्रीट कसं बनवायचं आहे, किंवा आता मेकॅनिकलचं म्हणाल तर लॅबमध्ये एखाद्या पार्टचं कसं परीक्षण केलं जातं किंवा पार्टचं कसं इश्यूज सॉल्व्ह करायचं, असं त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज दिलेलंच असतं. आणि जर बघाल तर आता MITM मध्ये खूप साऱ्या कंपनीज म्हणजे डिप्लोमाच्या मुलांसाठी कॅम्पस ड्राईव्ह अरेंज केले जातात. मग खूप कंपन्या येतात की ते अनेक मुलं आता प्लेस झाली. यावर्षी देखील आमची बरीच मुलं प्लेस झाली डिप्लोमाची. म्हणजे फक्त डिप्लोमा 3 वर्षाचा करून देखील मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्यात त्याच्यामुळे, त्या प्लेसमेंट ड्राईव्हमुळे. म्हणजे खूप भर दिला जातो मुलांचा, कारण आपण शिकतोय का तर एक आपल्याला नॉलेज मिळतं, प्रॅक्टिकल नॉलेज, आणि नोकरीसाठी आपण हे सगळं आपले प्रयत्न चालू असतात. मग जर शिकता जर तुम्हाला नोकरी मिळाली तर एकतर तुमच्या आईवडिलांनाही हातभार होतो, प्लस तुम्ही जे काही शिकलात त्याचा उपयोगही होतो. त्याच्यामुळे प्लेसमेंट ड्राईव्ह हे खूप चांगल्या प्रकारे राबविले जातात. स्पेशली MITM मध्ये मी सांगेन की सिव्हिल आणि मेकॅनिकलसाठी खूप प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केले जातात आणि खूप मुलं प्लेस होतात. बरं, फार मोठी संधी यामुळे निर्माण झालेली आहे, विशेषतः आपल्या ग्रामीण भागातील मुलांना. त्यासाठी आधी या सगळ्या गोष्टींचं कौतुकच म्हणायला हवं. पण आता शेवटचा प्रश्न तो म्हणजे आता नुकतीच 10वी झाली आहे, 12वी झाली आहे आणि कुठेतरी भरकटत आहेत मुलं. अशा मुलांना तुम्ही काय सल्ला द्या? मी असं सांगेन मुलांना की तुम्ही आधी तुमचं ध्येय ठरवा की जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं हे तुमचं ध्येय असेल तर तुम्ही निश्चित 10वी नंतर डिप्लोमाला ॲडमिशन घ्या, किंवा तुम्हाला जर पुढे इंजिनियर व्हायचं असेल तुम्ही डिग्री करा, किंवा तुम्हाला नोकरी करायची आहे, इंजिनियर व्हायचं आहे, स्वतःचं काहीतरी करायचं आहे, तर तुमचं ध्येय तुम्ही ठरवा आणि त्या ध्येयाच्या मार्गावर जा. ज्या काही वाईट गोष्टी असतील किंवा तुम्ही जे भरकटतात आता मुलं अनेक व्यसनांच्या आहारी असतील, किंवा कोणाचं तरी ऐकून की बाबा माझा मित्र हे करतोय म्हणून मी तिकडे जातोय, किंवा काही आई वडील सांगतायत म्हणून मी हे करतोय, असं न करता तुमचं ध्येय तुम्ही ठरवा आणि त्या ध्येयाच्या मार्गावर जर तुम्ही प्रयत्न केलात तर निश्चित तुम्ही सक्सेसफुल व्हाल आणि निश्चितच तुमच्या घरची परिस्थिती तुम्ही चांगली करू शकता. तुमच्या आईवडिलांना त्यांचं नाव तुम्ही उज्ज्वल करू शकता, असं मी नक्कीच सांगेन. फार मोलाचा सल्ला तुम्ही या निमित्तानं दिलात आणि अगदी वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि या शोच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या इंटरव्ह्यूतून आणखीन एका प्रश्नाचं उत्तर मिळालं. ते खरं तर मगाशी आपल्या बोलण्यातून राहिलं. ते म्हणजे प्रत्येकजण बोलतो की 10वी आणि 12वीमध्ये कोकण अव्वल असतं, पण नंतर त्या मुलांचं काय होतं त्याचं सुद्धा तुम्ही उत्तर दिलं. कारण योग्य मार्गदर्शनच नसतं आणि सगळी दिशा भरकटली जाते. आणि हाच प्रयत्न, आणि हे असं होऊ नये म्हणून हाच प्रयत्न कोकण 7 लाईव्हनं केलाय आणि आपला हा 10वी झाली 12वी झाली पुढे काय हा शो घेऊन आलेला आहे. तर धन्यवाद. ते सुद्धा फार तुम्ही खूप सुंदर पद्धतीनं त्याचं विवेचन केलं त्यासाठी. तर या होत्या आपल्यासोबत MITMच्या असिस्टंट प्रोफेसर श्वेता सुतार मॅडम. डिप्लोमा इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला जॉबच्या कुठल्या संधी उपलब्ध होतात या मॅडमनी आपल्याला हे सगळं समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीचं तुम्हाला नक्कीच उपयोग होईल अशी आम्ही या निमित्तानं आशा करतोय आणि इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.